पत्रकार प्रवीण मिरजकर अंकलखोप गावचे ग्रामदैवत म्हसोबा देवस्थानचे यात्रा चांगभलच्या जयघोषात मोठ्या उत्साहात संपन्न। पालखी प्रदक्षिणावेळी भाविकांनी केली गुलाल खोबऱ्याचे दर्शन। हजारोंच्या संख्येने उपस्थित होते। पालखीवर गुलाल खोबरे उधळून भाविक म्हसोबाच्या नावाने चांगभलचा जयघोष करत होते। पालखीच्या समोर माणाच्या सासन काठ्या नाचवल्या जात होत्या। पालखी मार्गावर रस्त्याच्या दुतर्फा पालखी व श्री म्हसोबाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती। ठिकठिकाणी पालखी वाहणारे भोई मानकरी सेवेकरी यांच्या पायावर पाणी घालून मूर्तीला ओवाळून भाविक दर्शन घेत होते। पालखी समोर लहान मुले अडवी घातली जात होती। भाविकांनी केलेल्या गुलाल खोबऱ्याच्या उधळणीने पालखी मार्गावरील रस्ते गुलालमय झाले होते। 3 दिवस चालणाऱ्या यात्रेमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांसह कुस्ती बैलगाडी व घोडागाडी शर्यत संपन्न झाली। सदर यात्रा ग्रामपंचायत प्रशासन पोलीस गावातील तरुण मंडळे आदींच्या समन्वयाने शांततेत पार पडली। भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांनी यात्रा काळात स्वतः दिवसभर व रात्री उशिरापर्यंत थांबून शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी भिलवडी पोलीस ठाण्याच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता। ग्रामपंचायतीच्या वतीने ही यात्रा परिसरात 20 प्राणी आरोग्य या दृष्टीने चोख नियोजन केले गेले होते। या काळात सरपंच उपसरपंच यांच्यासह सर्व सदस्य कार्यरत होते। वादळी वाऱ्यामुळे वीज वाहक तारा तुटू नयेत यासाठी महावितरणचे पदाधिकारी व कर्मचारी यांनी यात्रेपूर्वीच सर्व व्यवस्था केली होती, त्यामुळे वीज पुरवठा अखंडितपणे सुरू राहिला। म्हसोबा देवाची यात्रा काळात तसेच पालखी मार्गात डीजे नसल्यामुळे व पालखी प्रदक्षिणा मार्गावर विना तक्रार दर्शन घेता आल्यामुळे आबालवृद्धांसह महिला भाविकांनी समाधान व्यक्त केले, पोलीस प्रशासनाचे अभिनंदन केले। यात्रा शांततेत पार पडल्याबद्दल म्हसोबा देवाचे पुजारी महेश पुजारी श्रीकांत पुजारी यांनी सर्व ग्रामस्थ व भाविकांचे आभार मानले। तसेच पाखाळणी बुधवार दिनांक 13 एप्रिल रोजी असल्याचे सांगितले आहे।